नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत कशाया पीठ करच पळूया. हा कशाया पीठ करच्या काम जाय 1 वाटी कोथिंबर, 1 चमचा बडीशेप, पाव चमचे मेथी आणि 1 चमचे जिरे. सगळ्यात पहिली कोथिंबर जरा होऊन जातपर्यंत भाजून घ्यायची. गॅसचा फ्लेम लोच दवरका. कोथिंबरीचा कलर चेंज जावच्या दिवच्याना ते भाजून जाल की एक सेपरेट प्लेटात काढून घ्यायची. त्याच कायलीत बडीशेप बी जरा होऊन जातपर्यंत भाजची. ते जर अशी भाजली की पटापट आवाज यायचा लागता. बडीशेप बी एक प्लेटात काढून घेऊया. त्यानंतर जिरे बी त्याच कायली तशी भाजून काढची. जरा होऊन जाल की ती बी प्लेटात काढून घ्यायची. आता लास्ट मेथी भाजून घेऊया. ते मेथी बी जरा तांबडी जावच्या लागली की प्लेटात काढून घ्यायची. आता भाजी सगळे सामान निवच्या सोडचे. सगळे निविल की ताजे पिटकन घेऊ का नि मिक्सर बरे सुकी उरका. तातू भितर भाजी सगळे सामान घाल का. आता हा जो गंध पीठ वाटून घेऊया. आमगेल कशाय पीठ रेडी असा. मिक्सरा वाटताना तो जरा होऊन जाता तश म्हणतो थोडे वेळ थंड करचे सोडचो आणि मागीर घट्ट बाटले भितर घालून दवरचे. हा कशाय पीठ यूज करून कशाय कश करच पण पळोव्या. 1 पेलो कशाय करच्या काम जाय अर्ध चमचो कशाय पीठ, 1 चमचो साखर आणि 1 पेलो दुधा उदक. 1 कप कशाय करच्याक अर्ध उदक आणि अर्ध दूध घेतला. तातू भितर 1 चमचो साखर घालचे आणि अर्ध चमचो कशाय पीठ घालचं. हे दूध गॅसाचेर एक गजगज येवचे दवरचे. गजगजच्या येवच्या वेळार मधी मधी स्पूनान जरा हालवून घेऊ का. त्याच्यान साखर समा करगता. कशायाक खतखत येईल की एक 4-5 सेकंड गजगजच्या सोडका. गरम गरम कशाय रेडी असा. हो कशाय एक कपात गाळून घ्या आणि गरम गरम कशायाची स्वाद घ्या. हो कशाय चहा आणि कॉफी पेक्षा हेल्दी. तुम्ही बी हे घरात ट्राय करा आणि कशाय कस चाल म्हणून कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.